काही स्वागत करता असं. हरेर नाम केवलम म्हणून सांगून आम्ही केवलाष्टकांत सांगतांची तशीचे आजी आता 1 घंटा वेळो आम्ही पुरजेने हरिनाम संकीर्तन ऐकूया. आता सुरवेक सांगू येता असाची विजया विषणे माताजी. हरे कृष्णा माताजी, स्वागत तुमका. हरे कीर्तन कृष्णा सांग. हरे कृष्ण. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे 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 रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे रामा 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। श्रीला प्रभुपाद की जय। हरे कृष्णा माता जी। हरिनाम संकीर्तन की जय। हरि बोल माते भारी चंद कोण तुम्ही 5 ट्यून आरी हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन केल्यात मस्त बारी बारी चेंज झाला भाव भक्ती पूर्ण जाऊन तुम्ही सांगला मस्त मस्त धन्यवाद माताजी। हरे कृष्णा मुखार सुने आमगेले प्रति सेशन काही तुम्ही भागी जाऊ का म्हणून निमकून घेता। हरे कृष्णा हरेर् नाम केवलम कलो नास्त्यैव नास्त्यैव गतिरन्यथा म्हणून श्री बृहन्नारदीय पुराणांतु संगिलस कलियुगांतु केवल हरिनाम जप केल्लार मात्र उद्धार जता हे अनंत कलियुगांत उद्धार जावच्या विंगड उपाय ना वाट ना म्हणून सांगून सांगता असाची हे श्लोकांतु। आता नेक्स्ट कीर्तन मी ऐकूया। कीर्तनी आहेत असाची श्रीमती माया अरविंद मल्या माताजी। हरे कृष्णा माताजी स्वागत असतो तुमका। हरे कृष्णा हरे कृष्णा। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर वासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्ण हरे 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 कृष्ण हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्ण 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 हरे राम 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 हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे हरे राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे हरे राम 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 हरे
हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्णा। श्री प्रभुपाद की जय, वैष्णव भक्तवृंद की जय। हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. भारी दुकान तुम्ही सांगलाय. एक 5 मिनिट भितरी तुम्ही अशी 4-5 ट्युनारी सांगताना एक मिनिट करता सांजेनी ट्यून चेंज जाता असं मस्त खुशी जाता असं आमका एकल्यान एक हरिनाम संकीर्तन वय खाली हरे कृष्ण मंत्र कशी एका ट्युनार की म्हणून त्या वयना मस्त मस्त विंगड विंगड ट्युनार सांगताना ऐकूच्या काही मस्त खुशी जाता असं. देव तुमगेले सेवा खंडित जाऊन स्वीकार करता म्हणा तुम्ही इथली भक्ती सांगता असांची. हरे कृष्ण. मस्त मस्त धन्यवाद. मुखारसन एक कार्यक्रमाक भागी जावपा म्हणून निमंत्रण घेता. हरे कृष्णा. धन्यवाद. इथे मुखारसन वचा आम्ही आता दुबई सुकन आणि वैष्णवी भट माताजी श्रीमती वैष्णवी भट माताजी हानी सांगू येता सांजी हानी खंची ट्युनार सांगतांची म्हणून सांगून आम्ही ऐकूया. हरे कृष्णा. स्वागत हरे माताजी तुमका. कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम राम हरे हरे,
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. भारी चंद करून भक्तीनं तुम्ही सांगला. मस्त मस्त धन्यवाद. मुखार सुने येऊ का तुम्ही केदना येताची ಗೊತ್ತಸ ಜಲಾರಿ आमगेले एक रिक्वेस्ट ಸೇವೆ ಕೊರೋಗ್ तुम्ही केदना एक देड पाया रेडी जाऊन असतांची केदार आम्ही निमगी त्यांची तुम्ही असतांची त्याला बेटर की तुम्ही जाऊन राहिला रेम कानी काही खुशी वापस निमगूची नका मॅम तशी सो साधारण तुम्ही पुरा ಎತ್ತಲೇಚಿ आमगेले मेगेले आपण आमगेल बघा सुकुनी ಸ್ವಲ್ಪ ಏಜಲ್ಲ ಡಿಲೇ ಜಲ್ಲ तुमगेला रिक्वेस्ट घेऊन येऊचाಕ जलारी निमगी ना कुठल्या सकडे तुम्ही आईलींची त्यांची एक मस्त खुशी जाता असं देवालय खेळ म्हणजे त्यांची सकडे रेडी जाऊन असतांची आम्ही तुमगेला येऊची मात्र ಸ್ವಲ್ಪ तडवजले तिथलेची या पंताक मुखारसून आम्ही ते समकोन काढताची हरे कृष्णा. आता नेक्स्ट कीर्तन सांगू येत सांची शैला प्रभू श्रीमती शैला प्रभू माताजी. हरे कृष्णा माताजी. स्वागत तुमका आईच्या हे सेशनाक आणि कीर्तन म्हणून निमगून घेता असं. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरे कृष्ण. हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम
हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे राधे किशोरी दया करो श्यामा लाडली दया करो राधे दया करो राधे दया करो हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे
हरे हरे कृष्णा. हरे कृष्णा. हरी बोल, हरी हरी बोल. माताजी भारी चंद कोण सांगला तुम्ही. मस्त मस्त धन्यवाद. राधे किशोरी दया करो केतना ऐकूची कीर्तन तुम्ही हरे कृष्ण ट्यून करताना ये पदची म्हणून सांगन त्याला रे अंगा आजी कमी हरे कृष्ण कीर्तन मात्र देखो नो ये म्हणू जायना नेक्स्ट वैष्णव संध्या की असताना नेक्स्ट भजन संध्या तुझ्या जिला तुम्ही ते कीर्तन म्हणून येतात. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. तर नेक्स्ट कीर्तन या येता असाची सुपर्णाजी भट माताजी, श्रीमती सुपर्णाजी भट माताजी आता त्यांनी खंयचे ट्युनारे नामसंकीर्तन करतांची म्हणून ऐकूया. हरे कृष्णा माताजी. स्वागत तुमका. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे रामा राम रामा हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण. हरे कृष्ण, हरी बोल माताजी. बरी चंद कोण सांगली तुम्ही भक्ती येन मका सांगूक वर्ड्स येताना म्हणून तुम्ही पूर्जन इतली चंद कोण हरिनाम संकीर्तन करता असाची की कसं सांगची म्हणून कळना. मस्त मस्त धन्यवाद. हरे कृष्ण. तशीची श्रीमद भागवताचे 12 स्कंदांचे 3 अध्यायाचे 51 श्लोक अशी असती, कले दोष निधे राजन अस्ति हे को महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. अरे कलियुग पुराय दोषाचे भंडार जावन असलारी वय एक विशेषतस सत्ययुगांतो देवाले कृप प्राप्त करका जलारी ध्यान तपस्सो पुर करका शिल्क. तशीची त्रेतायुगांतो याग यज्ञ हें पुरा कोरका आणि द्वापर युगांतो पूजा पाठ अर्चना हें पुरा कोरका आशिल्ली. जलारी कलियुगांतो कसं जला म्हणारी खाली कृष्णाले नाम संकीर्तनेन मात्र सर्व संग परित्याग कोरून भगवत धाम प्राप्त कोरयत म्हणून सांगून हे श्लोकांतू सांगता असाची. म्हणारे आम्ही आता करचे हरे कृष्ण महामंत्राचे कीर्तन म्हणतल्यांकही वै करतल्यांकही ऐकतल्यांकही एक पुण्य प्राप्त जेवची तसल एक प्लॅटफॉर्म भागवत पुराण कोंकणी वेदिके नमक दिला तसल एक आम्ही सकडे आभारी जावन सांची म्हणून सांगू काव खुश पावता असं. तशीची मुखारसून आम्ही हे हरिनाम संकीर्तन ऐकूया. श्रीमती स्वाती शेणे माताजी हानी युए तुकू नमगे जॉईन जाता सांची. हरे कृष्ण माताजी स्वागत आणि तुम्ही कीर्तन म्हणून का म्हणून सांगून निमगून घेता असं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. दंडोत प्रणाम सगळ्यांक. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम रामा हरे हरे, हरे कृष्णा
कृष्णा कृष्णा हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे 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 कृष्णा हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी.
भारी छंद कोण तुम्ही सांगला लास्ट पंत तुम्ही सांगिले मस्त मधुर जावन आशिल्ले ताजे की मधुर या पंताचे म्हणून सांगूयात अरे प्रति पंत हे ऐकताना आमका प्रति एकल्यान सांगिले एकल्याल पशी एकल्याले मधुर जावन ऐकता असं आमका हे हरिनाम संकीर्तन माताजी मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा मुखारसने आमगेले सेशन साक भागी जावका म्हणून सांगून निमगून घेता हरे कृष्णा तशीची मुखारसोया आता कीर्तन नेक्स्ट कीर्तन येता सांची श्रीमती राधिका शानभोग माताजी हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा स्वागत हरे तुमका हाँ हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम
राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare हरे Rama, कृष्ण Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, हरे कृष्ण Hare Krishna, हरे कृष्ण Hare Krishna. माताजी मस्त कोण सांगले तुम्ही मला रे हरिनाम संकीर्तन के हरिनाम स्मरण कशी अस की सांगता बसल्यार आमका सांगता होची म्हणून घेता त्याला कसं करचे आमका ಸ್ವಲ್ಪ समयाचे अभाव अस ते देखून हांव तुमगे लागी क्षम मागता असं मुखार सून आम्ही वापस असले एक हरिनाम संकीर्तनाचे सेशन्स करताना खंडित हांव तुमगे लागी रिक्वेस्ट घेऊन येता त्या वेळार तुम्ही वापस आमका हरिनाम संकीर्तनेचे एक हरिनाम संकीर्तन करून आमका पुनीत करका म्हणून सांगून निमगून घेता मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्णा माताजी हरे कृष्णा Hare Krishna. मुखार सून आम्ही ऐकूया श्यामला नायक माताजी श्रीमती श्यामला नायक माताजी हन्नी कीर्तन सांगू येता असाची हरे कृष्णा हरे कृष्णा श्यामला नायक माताजी वय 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 हरे कृष्णा व्हिडिओ अंगडी जो है असा ऑडिओची सांगत सांगू ओके ऐकता मॅडम ऐकता हरे कृष्णा सौंड ऐकते ಸ್ವಲ್ಪ ऐकूनच माताजी हरे कृष्णा ऐकता चिक्की हॅलो चिक्की वॉल्यूम ಓಡ್ಕೊಂಗೆ ಶಮು ಚಿಕ್ಕೆ ವಾಲ್ಯೂಮ್ वॉल्यूम आणि वर ना ओके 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 स्टार्ट कर चिक्के जोरान सांग हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा. हरे कृष्णा. मस्त मस्त धन्यवाद माताजी. मधुर आवाजाने तुम्ही लाईक करून कृष्णाले कीर्तन केला. आमका सगळ्यांक इथे मधुर स्वराचे एक अनुभव तुम्ही दिला. तशीची नेक्स्ट टाइम कुणी हे पण मुखदर्शन मिळेल जाल्यार लाईक आशिले ना म्हण जाल्यार नेक्स्ट टाइम कुणी येताना तुम्ही श्यामला माताजी तुम्ही तुमगेले मुखदर्शन आमका दिवका म्हणून सांगून निमून घेता असं. कीर्तन भारी सुपर झाला, लाईक झाला, भक्तीन सांगला, मधुर आवाज आशिले. थँक्यू सो मच माताजी. मस्त मस्त धन्यवाद. मुखार सुनियम गेले सेशन सांगतो तुम्ही भागी जाऊ का म्हणून निमून घेता. हरे कृष्ण माताजी. हांव श्यामला नायक माताजी भाव रामकृष्ण प्रभू. काय ना थंय म्हळ्यार गाताना हळगा आशिल्ल्या वयल्यान तिका नेटवर्क प्रॉब्लेम आसा म्हणल्यार म्हणली तिणे ताका हांव तिका ओके बट ऑडियो दवर म्हणून म्हणलें. नेक्स्ट टाइम मुद्दाम माताजी. मस्त धन्यवाद चान्स दिल्या. जय जय. नाही म्हळ्यार आमचे आवाज ऐकलं जनाले एक तोंड पळय म्हळ्यार मुखदर्शन एक तेव्हा एक आमगेल भाग्यत नव्हे इतकं दूर जाऊन सांगला ताजी कधी तशी सांगली असताना शिकायची लागते ना म्हणजे ते तोंड एकट मस्त मस्त धन्यवाद माताजी प्रभूजी. धन्यवाद. हरे कृष्ण. आता मी
कडेर जेवनो आमगेलंतू प्रभुजी संगू येता सांची हरिनाम संकीर्तन लोकेशन है प्रभुजी हरे कृष्णा प्रभुजी हनी बेंगलोर सुख नमगेलो जॉइन जाता सांची हरे कृष्णा प्रभुजी कृष्णा वय ऐकत नाही वय ऐकता ऐकता दंडवत प्रणाम हरे कृष्णा यस हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे हरे राम राम हरे हरे कनेक्ट झाली वेळ वय ऐकत नाही वय वय ऐकत प्रभुजी हरे कृष्णा ऐकत हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण कृष्णा कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे
हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा माता जी, हरे कृष्णा। दंडवत